नमस्कार मंडळी, आज मी तुमका मालवणी पद्धतीची करली मच्छीची रेसिपी दाखवणार आहे। आता मी बाजारात नाही करली मच्छी आणलेली आहे, तर याची मी रेसिपी म्हणजे थोडा रसा आणि अर्धी मच्छी मी फ्राय करणार आहे। तर ह्या मी रशासाठी आपली शंकेश्वरी मिरची, खोबरा, ओला खोबरा, लसूण, कोथिंबीर, जीरा आणि हळद टाकणार आहे आणि याचं मसाला वाटूचा आता। तर तुम्ही आता बघा मी कशी करते। पहिली मी शंकेश्वरी मिरची घातले। पहिली शंकेश्वरी मिरची ना अशीच वाटून घ्यायची सिंगल, कारण ना सगळं घातलं ना आतमध्ये की ती वाटत नाही। मिरची बघा बारीक झालेली आहे। आता मी याच्यात या ओला खोबरा, लसूण, लसूण तुमका जशी म्हणजे मच्छीप्रमाणे घेऊची आहे। मी आहे जवळजवळ 10-11 पाकळे घेतलेले आहेत लहान मोठे। थोडासा छोटा चमच जिरा, एक चमच हळद, आणि ही कोथिंबीर टाकलेली आहे। आणि आता ह्या सगळ्या जमिनीला मिक्सरला फिरवून बारीक वाटून मच्छी फोडणी घालतले बघा लक्ष। आता आपलं टोप तापलेलो आहे, त्याच्यात मी तेल होत आहे। तेल जरा बऱ्यापैकीच मच्छी होत आहे ना, म्हणजे मसाला परतलो ना की जरा रंग त्याचं चांगलं झंझणी असं दिसतं लाल। ही जी लसूण घेतलेली आहे ना, ही मी आता नारळाच्या कवडीने ठेचतले ना। बाजारात मी कढीपत्ता आणूक विसरले, त्यामुळे मी आता फक्त लसणीची फोडणी देते। लसूण कढीपत्त्याची फोडणी दिली की मच्छी पण वाटायला चांगलं येतं। थोडी आपली लसूण लालसर अशी झाली, जास्त करपवायची नाही। थोडी लालसर अशी झाली की या वाटलेला जर वाटा ना असा आपण त्याच्यात घालायचा, त्याच्यामध्ये घालायचा आणि हा चांगला परतून असा घ्यायचा तेलामध्ये मिक्स करून। हा बघा आता परतलं ना की थोडे वेळ याच्यावर हे आम्ही आता झाकण ठेवलंय आणि वाफवून घेत आहे। थोडी गॅस मध्यम ठेवायची, थोडा वेळ जरा या झाकण ठेवून वाफवलं ना असा की मसाला चांगलं तेलात असं मिक्स होतो। कुठच्याही मच्छीची सेमच रेसिपी असतात, रसो करतात तो। फक्त बांगड्याची रेसिपी करताना जरा त्याच्यात त्रिफळा टाकायची, म्हणजे कसं बांगड्याचा जो वास असतो ना त्या फळामुळे जरा त्रिफळा आणि वास कमी येतो। आता हे जो मिक्सरमधला पाणी आहे मी याच्यात टाकलंय आणि तुमका लागत त्याच्याप्रमाणे मी आता ह्या दोन माणसांचाच रस्सो बनवलं आहे, कारण घरात आम्ही 4 माणसं आहेत, त्यातली 2 व्हेज आहेत खाणारी आणि 2 नॉनव्हेज खाणारी आहेत, त्यामुळे ह्यो रस्सो आता 2 माणसांचा। आता रस्सो एवढं माझं केलेलो आहे, आता याच्यात मी हे करलीचे तुकडे सोडणार आहे। तरी ही जी मच्छी आहे ना ह्याचं कालवानच रसच चांगलं लागतं तळण्यापेक्षा। आणि आता हे जे राहिलेले तुकडे आहेत ना ह्याचे मी फ्राय करणार आहे, म्हणजे थोडेसे तळणार आहे, तळायचं नाही। नाही तर आतली जी मच्छी असते ना ती ताजी असो नाही तर शिळी असो ती सगळी कुस्करली की त्याचं सगळं छान होईल, म्हणून त्याला सारखं चमच्याने लावायचं। हे आता मी 4 हे कोकमाचे टाकते, म्हणजे जरा आंबटपणा येऊ आमका तेवढे बस होतं। आणि आपला चवीनुसार मीठ, झालंच तर तुम्ही या
जे काय कपड्यां मुपड्यां धरतस ना त्यांना असं टोप धरून फक्त हलवायचं आणि जास्तीत जास्त 5 ते 10 मिनिटं उकळी येईपर्यंत ठेवायचा. म्हणजे कशी आतली मच्छी पण चांगली शिजत. आता जे राहिलेले तुकडे आहेत नाही मच्छीचे ते मी फ्राय करणार आहे. त्यासाठी लागणारं जर हे त्यासाठी थोडंसं मीठ आणि एक लिंबू असं चुरून ठेवायचा. म्हणजे काय जरा मच्छी वास नाही येत आणि जरा मच्छी पण चांगली कुरकुरीत अशी होता. हे असं मीठ आणि लिंबू लावून 10 मिनिटं ठेवलं तरी बस. आता मी थोड्या वेळानं झडक काय लावतो तो मसाला दाखवणार आहे. आता आपली मच्छी होत दिली असं मी आता बाजू करते आणि मच्छी फ्राय करूची ती दाखवते. हे बघा कसं रस्सो झालेलो बघितलंस कलर. आता मी बाजूत ठेवते आणि आता मी मच्छी तळणार आहे ती रेसिपी तुमका दाखवते. घेतलेलं मच्छीसाठी हे माझं थोडंसं मालवणी मसाला याच्यात घालतले. तो मालवणी मसाला घालतोय. तुमची मच्छी असत त्याप्रमाणे या तुमचा बनवूचा. थोडीशी हळद आणि तसं पण आपण पहिल्यांदा धुतल्यानंतर मीठ आणि लिंबू ह्या लावतोच मग त्यासाठी पुन्हा मीठ काय घालूची गरज नाही आहे याच्यात. सगळी मी असा सगळं मिक्स करून घेतला की थोडस याच्यात रवो ऍड करायचं. म्हणजे जरा मी आता जरास रवो ऍड केलंय असा सगळा मिक्स करून घेतला की आता मी या तव्यामध्ये तेल ओतते. आणि मच्छीचे पीस असे चांगले या मसाल्यामध्ये लोळ घेऊन असे लोळून घेतले आणि तेलावर सोडायचे. आपलं ही गॅस जरा मध्यमच ठेवायची नाहीतर पुऱ्या मच्छीचं दुर्लो होईल. अशी एका लाईनीत लावायची. मच्छीचे पीस तळून होईपर्यंत तुम्ही हे लावून ठेवलं तरी चालेल. हे ना आपण गॅस जर आपली स्लो मीडियम मशी ठेवूनच मच्छी चांगली करायची. थोडी मीडियम मध्ये ठेवू घे ना की आतून बाहेरून ती चांगली शिजतात.
आणि ना ही मच्छी तळता ना तर ह्याचे कसे तुकडे असे क्रॉस कापून देतात ना मच्छीवाले, तर जर तिन्ही बाजूनी तळायची व्यवस्थित, नाही तर एका साईडला राहत कच्ची असे हे बघा म्हणजे तिची ती तिन्ही बाजू चांगली तळून घ्यायची अशी। आता हे राहिलेले तुकडे हे बघा आता ही आपली मच्छी हो दिलेली। आता ही मच्छी झाली की आता आम्ही जेवू बसतो। मच्छीची थाळी दाखवू। आवडलं असं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन बटन दाबा। बाय।